नमस्कार मंडळी, आरबी फूड डेस्टिनेशन मध्ये तुमचं सहर्ष स्वागत। आज आपण बनवणार आहोत दह्याची कढी। तर चला मग त्यासाठी लागणारं साहित्य बघू। इथे घेतले मी तेल, मीठ, हळद, प्लेन तिखट, अद्रक पेस्ट, लसूण पेस्ट, जिरं मोहरी, कढीपत्ता, हिंग, हिरव्या कापलेल्या मिरच्या, लाल तडक्याच्या मिरच्या, बेसन, कोथिंबीर आणि दही। तर चला मग कसं बनवायचं ते बघू। इथे मी 2 वाट्या दही घेतलंय। आता त्यामध्ये मी 1 वाटी बेसन टाकणार आहे। एक चमचा अद्रक पेस्ट, 1 चमचा लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, हळद अर्धा चमचा, थोडस अर्धा चमचा तिखट, आता हे जे मिश्रण आहे ते आपण एकजीव करून घेणार आहोत। अजून अर्धा चमचा तेल टाकू आपण त्याच्यात। आता याच्यात 1 वाटी पाणी ऍड केलेले आहे। हे सगळं एकजीव करून घेतलंय आपण। इकडे आपण पॅन गरम करून घेतलाय, त्यामध्ये अर्धी वाटी तेल, जिरं मोहरी 1 चमचा, हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या, अर्धा चमचा लसूण पेस्ट, कढीपत्ता, अर्धा चमचा हिंग, हे तेलात थोडंसं परतून घ्यायचं। आणि हे जे मिश्रण बनवलं होतं आपण ते आपण ह्यामध्ये ओतायचंय। आता तुम्हाला याच्यात पाणी किती ऍड करायचंय ते तुम्ही करू शकता। पाणी ओतायचं ह्यात। तुमच्या अंदाजानुसार पाणी घेऊ शकता। अजून यापेक्षा पण पातळ केलं तर छान लागते। आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत थोडीशी, आणि उकळी आली की गॅस बंद करणार आहोत। एक आपण 5 मिनिटं ह्याला उकळी येऊ देऊया। मस्त आपण कढी खिचडी खाऊ शकतो। आता याला उकळी आलेली आहे, तरी पण एक 2 ते 3 मिनिटं याला उकळी द्यायची। उकळी आली की मग मी आता कढी सर्व करून घेईन। मस्त अशी दह्याची कढी आपली रेडी झालेली आहे। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ एंड पर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद।